चॅनल कोकणच्या समृद्धीचं विलिना ठाकूर आपल्या सर्वांचं कोकणशाहीच्या सकाळच्या बातम्या विशेष बुलेटिन मध्ये स्वागत। मालवण चिवला बीच किनाऱ्यावर उभी करून ठेवलेली अल्बर्ट कामिल फर्नांडिस यांच्या गिलनेट मासेमारी नौकेला मध्यरात्री अज्ञात व्यक्तीने आग लावल्याची घटना घडली। आग विझवण्याचे अथक प्रयत्न परिसरातील स्थानिकांकडून करण्यात आले, मात्र नौकेचे जळून मोठे नुकसान झाले। कणकवली येथील डॉक्टर सूर्यकांत तायशेटे यांच्या हॉस्पिटल लगत असणाऱ्या घरामध्ये आग लागली। ही आग शॉर्ट सर्किटमुळे लागली असावी असा प्राथमिक अंदाज वर्तवण्यात आलाय। या आगीमध्ये घरातील एसी, वॉशिंग मशीन व अन्य साहित्य जळाले। ही आग रविवारी रात्री 10च्या सुमारास लागली। दोडामार्ग तालुक्यातील आडाळी किचनवाडी येथील जॉर्ज सायर फर्नांडिस वय 52 यांचा तळीत पडल्याने पाण्यात बुडून मृत्यू झालाय। ही घटना रविवारी सकाळी 10च्या सुमारास घडली। मुंबईहून गोव्याच्या दिशेने जाणारा मालवाहू ट्रक हळवल येथील गडनदी पुलावरील अवघड वळणावर कलंडला। ही घटना रविवारी रात्री 9:15 वाजण्याच्या सुमारास घडली। या ट्रकमध्ये चालकासह अन्य दोघे असल्याची माहिती मिळाली। यामध्ये एका व्यक्तीला किरकोळ दुखापत झाली। दोडामार्ग तालुक्यात शॉक लावून मासे पकडणे एका परप्रांतीय युवकाच्या जीवावर बेतले। पाण्यात पाय घसरून पडल्याने व विजेचा धक्का लागल्याने त्या युवकाचा मृत्यू झालाय। आयझॅक एग्विस बिलुंग वय 17 राहणार ओरिसा असं मयत युवकाचं नाव आहे। झरे-बांबर विमानतळ येथे शनिवारी रात्री ही घटना घडली असावी असा प्राथमिक अंदाज व्यक्त करण्यात आलाय। याबरोबरच कोकणशाहीच्या सकाळच्या बातम्यांमध्ये इथेच थांबतोय, पण तुम्ही मात्र दिवसभराचे अपडेट्स आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल सबस्क्राइब करा, फेसबुक पेज लाईक करा आणि Instagram पेजला फॉलो करायला विसरू नका।